मित्रांनो, या बंधाऱ्यावरून आपल्याला रामलिंग बेटाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मंदिराकडे जाण्यासाठी बांधीव रस्ता तयार केलेला आहे. श्रीराम युद्ध जिंकून आल्यानंतर येत असताना या ठिकाणी या बेटावर त्यांनी वास्तव्य केले होते आणि त्यावेळी येथे शंकराची पिंड त्यांनी स्थापन केली होती. शंकराची पिंड श्रीराम यांनी स्थापन केल्यामुळे या बेटाचे नाव राम व शिवलिंगातील लिंग असे रामलिंग बेट असे नाव ठेवले आहे. मंदिरामध्ये सुंदर असे शिवलिंग स्थापन केलेले आहे व त्याच्या मागे भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांची मूर्ती स्थापित केली आहे. या बेटावर रामदास स्वामींचे जे 11 मारुती आहेत त्यापैकी श्रेष्ठ मारुती जो आहे तो इथे स्थापित आहे. बेटावर हनुमान मंदिराच्या डाव्या बाजूला श्री गणरायाचे सुंदर असे मंदिर आहे. या बेटावर हेलिपॅडची सुविधा उपलब्ध केलेली आहे.
या बेटाचे सौंदर्य वाढवण्यात कृष्णेच्या 12 महिने संत गतीने प्रवाहित असणाऱ्या पाण्याचे मोलाचे कार्य आहे.